दादा नमस्कार. नमस्कार. आपलं हनुमान डेअरी फार्मवरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा. मी प्रशांत सुनील हनबर, राहणार कोंढेरे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. दादा तुम्ही आता 2-3 दिवसापूर्वी इथं आलेला होता, 2 म्हशी खरेदी केला, तर त्या म्हशींचं दूध किती टाइम बघितलं आणि किती किती लिटर दूध चेक केलं? मी 4 टाइम दूध बघितले. दोन्ही म्हशी एक 8 लिटर 9 लिटर याप्रमाणे एका टायमाला धार दिलेले म्हणजे 8 लिटर 9 लिटर एका टायमाला दूध देत. दिलेले. मी आहे का समाधान? भरपूर समाधान आहे. त्याच्या अगोदर मी 6-7 महिन्यापूर्वी एक म्हैस घेऊन गेला, तिचा रिझल्ट कसा आहे? तिचा रिझल्ट खूपच चांगला होता. त्यामुळे इकडे परत येऊन 3 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता 2 म्हशी व्यालेल्या आणि एक म्हैस गाभण गाभण. झालेली, अशी 3 म्हशी खरेदी केलाय. हो, आता ओके, धन्यवाद. तुमच्या परिवाराच्या शुभेच्छा. थँक्यू.